अनंत टीदे रिफ्रेश हमी। माळीन तळये इर्शाळवाडी यांसारख्या घटना आता कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील होण्याची शक्यता निर्माण झाली आहे। कुडाळ तालुक्यातील सरंबळ गावात चक्क डोंगर खाली सरकतोय। या सरकणाऱ्या डोंगराच्या पायथ्याशी तब्बल 30 ते 40 घर असून या घरांना धोका निर्माण झालाय। याचा आढावा घेतलाय थेट सरंबळ गावातून आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांनी। रायगड जिल्ह्यातील इर्शाळवाडीची घटना घडल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अशा भूस्खलनाबाबत किती घटना घडू शकतात अशा गावांचा पंचनामा करत असताना मी आहे कुडाळ तालुक्यातील सरंबळमध्ये। हेच सरंबळ गावातील मध्ये आहे आणि ही सगळी दृश्य मी तुम्हाला दाखवतोय। या ठिकाणी कधी इर्शाळवाडी सारखी घटना घडू शकते, कारण हा डोंगर जो आहे हा गेली 4 वर्ष खचून खाली येत आहे आणि सगळी दृश्य एक्सक्लुझिव्ह मी दाखवतोय। याचं कारण आहे रस्ता हा खाली होता आणि हा रस्ता जो आहे रस्ता खरं तर खचला पाहिजे, परंतु ही पाणी आत जात असल्यामुळे रस्ता जो आहे तो वर आलेला आहे आणि हे सगळे लोक भीतीच्या छायेखाली आहेत। काही दिवसापूर्वी माजी खासदार निलेश राणेंनी याला भेट दिलेली होती आणि यांच्याशी चर्चा केली होती। सरपंच आपल्यासोबत, काय सांगाल? फार मोठी दुर्घटना घडू शकते आणि तुम्ही भीतीच्या छायेखाली आहात, काय नेमकी वस्तुस्थिती आहे? सरंबळ गावाचा प्रथम नागरिक म्हणून जी सद्यस्थिती आहे, सध्या जी तुम्ही दाखवताय ती स्थिती ही गेल्या 4 वर्षापासून आहे। यामध्ये गेल्या 4 वर्षात सातत्याने पाठपुरावा करून सुद्धा यावर कोणताही तोडगा निघाला नाहीये। कारण जर सांगायचं झालं तर कोणत्याही पक्षाचं राजकारण न करता आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की गेल्या 4 वर्षापासून ह्या महाराष्ट्रात सत्ता कोणाची आहे, गेल्या 2.5 वर्षापासून ह्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री कोणाचा आहे किंवा येथील आमचे जे स्थानिक आमदार आहेत हे आमदार आता ही त्यांची दुसरी टर्म आहे आणि त्यांना हे काय सगळं नवीन नाही आहे। गेल्या 4 वर्षात सातत्याने पाठपुरावा करून सुद्धा एवढ्या मोठ्या गंभीर बाबीकडे त्यांनी दुर्लक्ष करावं हे आमचं सरंबळवासियांचं दुर्दैव आहे। कारण भविष्यात इथे मोठी दुर्घटना घडून जवळजवळ ह्या डोंगर जे भूस्खलन होत आहे ह्याच्यामध्ये 25 ते 30 घरं बाधित होऊ शकतात आणि बाधित झाल्यानंतर जर समजा एखाद्या वेळी त्यांची वित्तहानी झाली तर वित्तहानी भरून काढता येईल, पण जीवितहानी झाली तर 4 वर्षापासून हे संकट सरंबळ गावावर कोसळते आणि सरंबळ गावात 4 वर्ष संकट कोसळून सुद्धा गेल्या 2, 2.5, 3 वर्षात जे सरकार आहे, जे आमचं मायबाप सरकार आम्ही ज्यांना म्हणतो ते सरकार आहे, त्यांनी जाणून बुजून इथे दुर्लक्ष केलेलं आहे। दुर्दैवाची बातमी म्हणजे प्रत्येक वेळी त्यांचे नेते इथे येतात। गेल्या वर्षी तर एक नेत्याने इथे 80 लाखाची खासदार विनायक राऊत यांच्या खासदार फंडातनं 80 लाख रुपये सँक्शन झालेले आहेत, पाऊस संपताच आम्ही काम करू असं आश्वासन देऊन गेले। अजूनपर्यंत 80 लाखातले 8 रुपये सुद्धा आमच्या बघण्यात आले नाही। 80 लाखातले 8,000 रुपये जरी खर्चून इथे काही तात्पुरती उपाययोजना केली असती तर आम्ही धन्य समजलो असतो। पण ह्यांच्या ह्या निष्क्रियतेमुळे किंवा निष्काळजीपणामुळे जर माझ्या सरंबळ गावातील ग्रामस्थांना जर समजा प्राण गमवावे लागले तर त्याला जबाबदार कोण? जर सरंबळ गावातले प्राण गमवावे लागले तर ह्या स्थानिक आमचे जे नेते आहेत, इथले जे आहेत आमचे सध्याचे कुडाळ मालवण तालुक्याचे आमदार खासदार, यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केल्याशिवाय आमच्यावर पर्याय उपलब्ध नाहीये। आणि गुन्हा दाखल करून सुद्धा माझ्या गावातले गेलेले जीव परत मिळतील का हा मोठा, कारण आज इथे येते वेळी आमच्या ग्रामपंचायत कार्यालय वरती आहे, शाळा वरती आहे, देऊळ वरती आहे, रेशनिंग ऑफिस वरती आहे, उप आरोग्य केंद्र वरती आहे। त्यामुळे या सगळ्यांसाठी रोज ये जा करणं हे क्रमबद्ध या रस्त्याने होत आहे आणि अक्षरशः डोळ्यासमोर मरण ठेवून इथनं नागरिक ये जा करत आहेत। परंतु जी उदासीनता आहे, उदासीनता होत नाही आहे। काही दिवसापूर्वीच माननीय रणजित देसाई साहेबांनी इथे दौरा केला, त्यांना कोणी बोलवलं नव्हतं, पण बाबा आपण ह्या तालुक्यातील आपण ह्या मतदारसंघातनं जिल्हा परिषदेवर गेल्यामुळे त्यांनी आपली बांधिलकी समजून त्यांनी इथे दौरा केला। दौऱ्याच्या वेळी त्यांनी बांधकाम विभागाला फोन लावला, त्यांनी खरोखरच असं सांगितलं की जर तुम्ही हे काम करत नसाल तर आम्ही इथे बसून या डोंगराखाली गाडून घेतो। त्यानंतर पालकमंत्र्यांची भेट घेतली, दुसऱ्या दिवशी पालकमंत्र्यांची भेट झाली। पालकमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट गेल्यामुळे म्हणजे रणजित देसाई, संदेश नाईक यांच्या माध्यमातून तिथे आम्ही निवेदन दिलं। निवेदन दिल्यानंतर पालकमंत्र्यांनी सरळ तिथे सांगितलं, सीओ होते, बांधकामचे आवटी सर होते, की तातडीने तिथे उपाययोजना करा, पाऊस संपताच कायमस्वरूपी उपाययोजना जी आहे ती उपाययोजना करण्यासाठी मी तुमचा बांधील आहे असं त्यांनी सांगितलं। परंतु काल त्यांच्या आदेशाप्रमाणे इथे जेसीपी आला, जेसीपी काम चालू होतं, परंतु हा सगळा डोंगर जो आहे
तो मऊ झाला असल्या कारणास्तव इथे JCP लावला तर जे आहे सद्यस्थिती ती पुन्हा कधीही खाली येऊ शकते आणि भीषण दुर्घटना घडू शकते. म्हणून आम्ही ते काम थांबवलं. तरी जातीनिशी सरपंच म्हणून किंवा आमचे हे सगळे कार्यकर्ते किंवा गावातले ग्रामस्थ म्हणून आम्ही ज्या दिवशी मोठा पाऊस असतो त्या जातीनिशी आम्ही इथे हजर असतो. कुठली दुर्घटना घडली तर जेणेकरून मनुष्यहानी होऊ नये याची आम्ही काळजी घेत आहोत. पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि पालकमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की या टायमिंगला हा पावसाळा संपल्यानंतर इथे सगळ्या प्रकारे व्यवस्थित कायमस्वरूपी उपाययोजना त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि आम्हाला वाटतं की भविष्यात गेल्या 2.5 वर्षात जे सरकार होतं किंवा गेल्या 9 वर्षापासून जे आमचे ते स्थानिक आमचे नेते आहेत, जे खासदार आहेत, आमदार आहेत, त्यांचं हे करण्यात त्यांना अपयश आलं असेल किंवा त्यांना करायचं नसेल असं मी समजतो. परंतु आता ज्या चॅनलने आम्ही चाललेलो आहोत त्या चॅनलकडनं आम्हाला आश्वासन मिळालेलं आहे आणि गावचा प्रथम नागरिक म्हणून त्यांच्याकडनं हे काम पाऊस संपल्या करून घेऊन कायमस्वरूपी जी मृत्यूची छाया सरंबळ वाचवणार आहे त्यातनं त्यांची मुक्तता करण्यासाठी मी बांधील आहे. 80 लाखाचं आश्वासन दिलेलं कोण नेता तो आणि काय घोषणा केलेली होती? माननीय ज्या टायमिंगला 2 वर्षापूर्वी दरड कोसळली, गेल्या वर्षी इथे दौरे झाले, त्या दौऱ्याच्या वेळी सगळेजण आले. अतुल मंगे नामक नेते जे होते ते इथे आले आणि त्यांनी तिथे व्हिडिओ समोर इथे आम्हाला त्यांनी सांगितलं की खासदार निधीतनं 80 लाख रुपये सँक्शन आहेत आणि हे 80 लाख रुपये आम्ही पाऊस संपल्या चालू करणार आहोत. पण अजूनपर्यंत तो पावसाळा गेला, हा पावसाळा आला तरी तिथे 80 लाख सँक्शन असलेलं काही माहीत नाहीये किंवा इथले एक फावडं माती पण हलवली गेली नाहीये. काय नेमकं कारण? तुम्ही सांगितलं डोंगर कोसळतोय, रस्त्याची उंची बसण्याऐवजी रस्त्यावर येतोय, नेमकं काय कारण आहे? अधिकारी काय सांगतात त्याचं? अधिकाऱ्यांबाबत ज्यावेळी आम्ही त्यांच्या कानावर घातलं, अधिकाऱ्यांनी पाहणी केली, हा जो आपल्या मागचा डोंगर जो आहे त्या डोंगराच्या मध्यभागी एक अशी मोठं चीर पडलेली आहे. त्या चिरेमधनं डोंगरातलं जे पाणी येतं ते पाणी इथून ह्या रस्त्याच्या खाली मुरलं जातं आणि ते मुरल्यामुळे त्यांच्या इंजिनियरचं असं म्हणणं आहे की ह्या रस्त्याच्या खाली जी भूगर्भात पाण्याची उलथापालथ होते आणि ते पाणी जायला जिथनं मार्ग नाही आहे त्यामुळे हा रस्ता आपली जागा सोडून वर येतो आणि वर आल्यामुळे आणि पाण्याला जाण्याला मार्ग नसल्यामुळे पूर्ण डोंगर हा खचत चाललेला आहे आणि भविष्यात कधी हा डोंगर खाली येऊ शकतो. फक्त आपल्या मागे जे दिसत आहेत तेवढीच घरं नसून तिथून जिथनं आपण आता आलो म्हणजे इथून एक 200 मीटरवर सगळी जी घरं आहेत ती 25-30 घरांना धोका आहे आणि कधी मोठी दुर्घटना इथे घडू शकते. 4 वर्ष होतं, यापूर्वी कधी घडलेलं होतं, याचं काही शास्त्रीय कारण वगैरे काय सांगितलं गेलंय का? हो, शास्त्रीय कारण सांगितलं गेलंय म्हणजे काय आहे की ह्याच्यापूर्वी जिथे पाणी होतं ते पाणी या दोन्ही मार्गाने पास व्हायचं, पण आता याचं मेन कारण झालंय की डोंगराच्या मधोमध जी चीर पडलेली आहे, जी दरी निर्माण झाली आहे, त्या दरीतनं जे पाणी मुरतं ते पाणी मुरून डायरेक्ट भूगर्भात मुरतं आणि त्यामुळे त्या जायला मार्ग नसल्यामुळे पूर्ण डोंगर जो आहे तो अस्थिर झालेला आहे आणि रस्त्याने आपली सोडलेली आहे. याच्या अगोदर ही चीर पडली नव्हती, त्यामुळे येणारं पाणी जमिनीत न मुरता दोन्ही साईडने पुढे पास होत होतं, त्यामुळे ती दुर्घटना ते एवढं वाटत नव्हतं. पण 4 वर्षापासून या सगळ्या गोष्टी घडत असताना वेळोवेळी गेल्या 5 वर्षात ज्या पक्षाची ग्रामपंचायत होती, खासदार लोकप्रतिनिधी ज्या पक्षाचे होते, 2.5 वर्ष सत्तेत होते, काही करू शकले असते, मनात आणलं असतं तर, पण ते केलं नाहीये. पण आज या ठिकाणी माननीय माजी खासदार निलेशजी राणे साहेब, रणजित देसाई साहेब, पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, पंचायत समिती सदस्य संदेश नाईक साहेब यांनी या बाबतीत हा प्रश्न उठाव धरून काही झालं तरी आता सद्यस्थितीत हे काम करू शकत नाही, त्यामुळे पाऊस संपल्यानंतर हे काम मार्गी लागणार असं आश्वासन दिलेलं आहे. ह्याच दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या गावात ही दरड एकच नाहीये, आमच्याकडे एक बागवाडी म्हणून एक विभाग आहे. बागवाडीत माजी खासदार निलेश राणे साहेबांनी जो निधी खासदार असताना घातला, त्यानंतर मला वाटतं जिथे आवश्यकता आहे त्याच्या आजूबाजूला कामं झाली, पण जिथे आवश्यकता आहे तिथे एकही रुपया खर्ची करू शकले नाही. हे खरोखरच ह्यांचं अपयश आहे. कारण आज तिथल्या वाडीतल्या लोकांना जर समजा एखाद्याच्या चेस्ट पेन झाला, कोण गरोदर बाईला डॉक्टरकडे न्यायचं असेल किंवा स्नेक बाईट साप चावला तर त्या व्यक्तीला रस्त्या अभावी घरात डोळ्यासमोर मरण पत्करल्याशिवाय पर्याय नाही आहे त्यांना. कारण एवढं असताना सुद्धा ह्या गोष्टी झाल्या नाहीत. आज आम्ही जर प्रामाणिक प्रयत्न करून, मी निष्पक्षीय राजकारण करतोय, माझं म्हणणं कोणाच्याही कोंब्याने उजळून देत, पण जर तुमच्या कोंब्याने उजळलं नाही आणि आम्ही आता जर आमच्या नेत्यांकडनं हे काम करत असलो तर त्या नेत्यांवर टीका करणं, मला वाटतं मागच्या टायमिंगला रणजित देसाई साहेब आल्यानंतर इथे एक टीका झाली त्यांच्यावर की रणजित देसाई वराती मागून घोडे नाचवत आहेत. रणजित देसाईंना वराती मागून घोडे नाचवण्याची वेळ का आली? आणि आज रणजित देसाईंनी ही पाहणी केल्यानंतर आज इथल्या स्थानिक आमदारांना जाग येऊन
ही इथे पाहणी झाली, निदान पाहणी झाली तरी एवढ्या वर्षात इथे डोंगर खचतोय की ही परिस्थिती आहे. हे खरं तर आम्ही रणजित देसाई यांचा आभार मानतो की तुमच्या उठावामुळे तरी निदान स्थानिक आमदाराला इथे येऊन ही पाहणी करण्याची. पहिल्यांदा झाले वैभव नाईक. वैभव नाईक ह्या टायमिंगला पहिल्यांदा आले. मागच्या टायमिंगला वैभव नाईक मला वाटतं आले नव्हते. 3-4 वर्षात मला वाटतं पहिल्यांदा आले असतील किंवा दुसरी वेळ असेल. येतोय मी तुमच्याकडे. रात्रीच्या वेळी हे सगळं होत असतं, पाऊस पडतो, तेव्हा भीती वाटते का? आणि हे एक दरारा वाटतोय का? तेव्हा डोंगर खाली कोसळत होय, वाटतो भीती. गाडी बिडी नेते वेळी आम्हाला पण भयंकर भीती वाटते तिकडे इकडे इकडे जाताना फिरताना. तुमचं घर इथेच आहे का? आमचं घर पुढे आहे, आमचं घर इथे आहे. मग काय नेमकी भीती जाणवते ही तुम्हाला? भीती म्हणजे अशी जाणवते साहेब की येता जाता इथे लक्ष ठेवल्याशिवाय इथून तुम्ही क्रॉस करू शकत नाही. कधी लँडस्लाईड होऊ शकते. आता आपण इथे आता बोलतोय पण माझं टोटल लक्ष तिकडे आहे. कधी लँडस्लाईड होऊ शकते एवढी भीती आहे. कारण पूर्ण डोंगराने दरी करून पूर्ण गॅप पडल्यामुळे खालचा हा 2 भाग झाले डोंगराचे. दुसरा भाग कधीही घसरून खाली येऊ शकतो. आणि हा ढिगारा कमी नाहीये, मोठा आहे डोंगर. खूप मोठा आहे, खूप मोठा डोंगर आहे. तुम्ही कोणाकडे यापूर्वी अधिकाऱ्यांकडे किंवा नेत्यांकडे मांडला होता का विषय? बऱ्याच ठिकाणी आम्ही गेलो, सगळीकडे फॉलोअप घेतला. आम्ही जिल्हा परिषद मध्ये जायचो, आम्ही ग्रामपंचायत मध्ये जायचो, पंचायत समितीमध्ये जायचो, पण त्या दृष्टिकोनातून तसं काहीच हे झालंच नाही. उपलब्ध नव्हता. येतोय. तुमचं घर खाली आहे बरोबर, आणि डोंगर वर दिसतोय, काय भीती वाटते? भीती म्हणजे आज जास्त पाऊस असला तर जरा भीती वाटते. पण ते आम्ही सतर्क असतो. जरा पाऊस असला तर मग बाजूला जाऊन कुठेतरी झोपतो दुसऱ्यांकडे. किती लोक आहेत घरात? आता आम्ही 3 जण आहोत. एक आजूबाजूला किती घर आहेत? आहेत 15 करायचं. नाव कसं तुमचं? आज 11 मेघनाथ कदम. तुम्ही इथले आहात. अजून तंटामुक्ती अध्यक्ष आहात. मी तंटमुक्त अध्यक्ष सर. इथं पावसाचा जेव्हा प्रभाव असतो तेव्हा माती कधी सरकेल हे सांगता येत नाही, पण ही इथली 10-15 घरं जी आहेत म्हणजे पावसाच्या ह्याच्यामुळे म्हणजे नुकसानाची बाब वाटते. आणि आतापर्यंत आमदार खासदार असून म्हणजे आमचे आमदार आपले वैभव नाईक अजूनपर्यंत मला वाटतं ह्या रस्त्याच्या ह्याच्यावर लक्ष कधी दिलं नाही. आणि अजून दिले त्या दिवशी येऊन गेले स्थानिक लोक, त्यांच्यासोबत कोण नव्हते तरी पण पाहणी करून गेले. कुडाळच्या तालुक्यातले लेवलचे सगळे माणसं होती, पण माझं म्हणणं आहे की स्थानिक लेवलच्या लोकांना घेऊन त्यांनी पाहणी केली पाहिजे होते गावाची, पण आतापर्यंत त्यांनी तशी काही केली नाही. कोणाला घेऊन आले? इतर आपल्या कुडाळातले लोक, स्थानिक लोक होते, काही मी त्यांची नावं सांगू शकत नाही, पण ते माझं म्हणणं आहे की स्थानिक लोकांना जर घेऊन तुम्ही आमचे रणजित देसाई सारखे माणसं किंवा संदेश नाईक सारखे माणसं आम्हाला इथे स्थानिक लोकांना घेऊन जर त्यांनी पाहणी करतात किंवा आमच्याकडनं जाणून घेतात, मग माझ्या आमदार म्हणून त्यांच्यानी माझ्या मते घेतली पाहिजे असं मला वाटतं. साधारण किती घरं आहेत ह्याच्यामध्ये, आणि पर्याय काय असू शकतो त्याला? 25-30 साहेब घरं आहे. त्याच्यावरचा पर्याय म्हणजे एक हा जो रस्ता गेलेला आहे तो 25-30 फूट जमीनधारकांची संमती आहे, जमीनधारकांचा विरोध नाहीये. रस्त्यापासून 25-30 फूट आतमध्ये जर समजा आपण ती माती काढली पूर्ण आणि स्टेप वाईज जर माती काढली, अशी 2 स्टेप करून जर माती काढली आणि इथे संरक्षण भिंत देऊन हा जो पाण्याचा मार्ग आहे हा व्यवस्थित मोकळा केला तर इथे, आणि खालच्या साईडला हा रस्ता पूर्ण बसवून खालच्या साईडला एक आपण संरक्षण भिंत बांधली तर कायमस्वरूपी हा तोडगा याच्यावर निघू शकतो. भविष्यात हा सगळा तोडगा निघू शकतो याच्यावर. त्या संदर्भात पालकमंत्र्यांकडे पाठपुरावा करतोय आणि पालकमंत्र्यांकडनं त्याचं आश्वासन दिलेलं आहे. पालकमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की हा पाऊस संपताच मी तुमचं इथे कायमस्वरूपी तुम्हाला इथे मी उपाययोजना करून देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता तुम्हाला सांगतो की हे जे लोक ओरड मारतायत काय होत नाहीये, हे जे दिसतंय साहेब हे तात्पुरतं आम्ही 23 ते 24 हजार म्हणजे आमच्याकडे 1 रुपयाचा हिशोब आहे. व्यवस्थित बांधकाम विभागाकडे पंचायत समितीच्या पैसे नसताना आमच्याकडे निधी नाही आहे, तर आमच्याकडे निधी उपलब्ध झाल्यानंतर आम्ही तुम्हाला इथे तुमचा निधी आम्ही ग्रामपंचायतमध्ये वर्ग करू, तोपर्यंत तुम्ही इथे तात्पुरतं काम करून घ्या असं सांगितल्यानंतर आम्ही आज 23,000 रुपये खर्च करून इथे ही करप, हे जे गटार आहे पूर्ण मारून हे जे आम्ही करून घेतलं. तरी इथले स्थानिक जे काही नागरिक आहेत ते आमच्यावर टीका करतात की ग्रामपंचायतच्या खर्चाने 23,000. आणि आता बघा तुम्ही साहेब, मोठमोठ्या लोकांचे स्टेटस लागले आहेत. अरे तुम्ही जर काय करू शकत नसाल तर काय ह्या सरंबळगावच्या लोकांना इथे आम्ही असंच मरू द्यायचं का? स्टेटस लावून काय करणार आहात तुम्ही फक्त येता, शायनिंग मारता आणि जाताय. काय केलात गेल्या 5 वर्षात? मी काय म्हणतो, गेल्या 5 वर्षात जर तुमच्याकडे तुमची ग्रामपंचायत होती, आमदार खासदार तुमचे होते, मग तुम्ही ते केलात नाही. आणि आम्ही आता जर करतोय तर त्या जे करतोय त्याचे आभार मानण्याऐवजी तुम्ही ते आमच्यावर दोष देताय आणि तुम्ही ते राईचा पर्वत करताय. त्यांना माझं आव्हान आहे आपल्या माध्यमातून, ज्यांना कोणाला वाटतं की हा खर्च आम्ही बोगस करून याच्यात पैसे काढले असतील, समोरासमोर या. मग आम्ही दाखवतो की तुमच्या कार्यकर्त्यांनी कुठल्या पैशात किती पैसे काढले असतील. तुम्ही माणसाला मानत नसताल, सातेरी देवस्थान समोर आहे,
सात्री देवस्थानासमोर याचा न्याय करूया. तुम्ही सात्रीला आधी अर्धे लोक याच्यातले सात्रीला मानत पण नाहीयेत. त्यांना फक्त उठाठेवी करून फक्त त्यांना सरंबळ ग्रामवस्ती यांची काही देणं घेणं नाही आहे. जे लोक इथे बातम्या पसरतायत स्थानिक एकही नाही आहे सरंबळ गावात राहणारा. कुडाळ सारख्या ठिकाणी फ्लॅट घेऊन राहत आहेत आणि ते स्टेटसला फोटो लावतायत. माझ्या गावातला माणूस मेला तर त्या माणसाच्या जीवापेक्षा पैसा महत्वाचा नाही आहे. आणि त्या पैशात जर काय तुम्हाला काळा बाजार झाला असं कळत असेल आणि तुम्ही खरोखर सात्री माणूस असाल तर माझं आव्हान आहे, ज्या ज्या लोकांनी स्टेटस लावले त्या त्या लोकांनी सात्री देवस्थानात यायचं. सात्री देवस्थान नारळाला हात लावून सांगायचं की इथे आम्ही सांगतो की इथे एकही रुपयाचा गैरव्यवहार झाला नाहीये, तुम्ही सांगा व्यवहार झाला म्हणून. पुराव्या अभावी बोलू नका, लोकांची दिशाभूल करू नका. कारण आतापर्यंत लोकांनी इथल्या आमदारांनी खासदारांना निवडून दिलंय, त्याला तुम्ही काय देताय? मरण देताय का तुम्ही त्यांना? काय केलात मला सांगा? एवढे रस्ते आज एवढे सगळ्या गोष्टी अपुऱ्या आहेत, सगळ्या गोष्टी तुम्ही काय दिलात लोकांना इथल्या? कधी समोरासमोर येऊन बसायची माझी तयारी आहे बोलायची. तुमच्याकडे काय समस्या आहेत? डोंगर जो आहे हा भीतीदायक आहे. उपसरपंच तुम्ही आहात आणि अशा वेळी काय वाटतं, काय झालं, काय भीती लोकांना वाटते आणि काय उपाययोजना झाल्या पाहिजे? सर 1919 सालापासून हा डोंगर खचून ह्या ठिकाणी आजपर्यंत 4 वर्ष झाली. ह्या ठिकाणचे स्थानिक आमदार खासदारांनी कोणत्याही प्रकारे लक्ष या ठिकाणी दिलेलं नसून आज हे जे काही कार्यकर्ते आहेत ते कायम हा जी भीतीची छाया ज्यावेळी पावसाच्या वेळी जी निर्माण होते त्यावेळी कायम ह्या ठिकाणी श्रमदान वगैरे करून ह्या ठिकाणच्या येणाऱ्यांच्या लोकांची जाण्या येण्याची सोय करत असतात. पूर्ण गाव एका बाजूला आहे, 3 वाड्या एका साईडला आहेत, ग्रामपंचायत कार्यालय, आरोग्य उपकेंद्र, रेशन दुकान, त्याचप्रमाणे पशुवैद्यकीय दवाखाना, तलाठी ऑफिस हे सगळं एका बाजूला आहे आणि 3 वाड्या आहेत त्या बाजूला आहेत. आणि हा जो मुख्य रस्ता आहे ह्याच्या जेव्हा माती येते त्यावेळी हा रस्ता पूर्णपणे बंद होतो. गेल्या 4 वर्षात ग्रामपंचायत त्याचप्रमाणे शासन सत्ताधारी लोकांनी या ठिकाणी पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. सत्ता त्यांची असून शासनवरती मुख्यमंत्री त्यांचा असून ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात असून या ठिकाणी एकही रुपयाचा निधी त्यांनी आणलेला नाही किंवा खर्च केलेला नाही आहे. एसटी बस जी लोकांना इथले येण्या जाण्याचं जे एकमेव साधन आहे ती सुद्धा पावसात 4-4 महिने या ठिकाणी बंद होती. परंतु ह्या वर्षी जेव्हा ही सत्ता ग्रामपंचायती आमच्या ताब्यात आली एकही दिवस आम्ही ती बंद ठेवलेली नाही आहे. हे जे काही दिसतंय केलेलं हे आता काही थोडंफार आम्ही ग्रामपंचायतीनं केलेलं आहे. त्याच्यापूर्वी हे इथले स्थानिक जे कार्यकर्ते आहेत त्यांनी स्वतः समाधान करून ह्या ठिकाणी जे पाणी येत होतं किंवा जे खड्डे पडत होते त्या ठिकाणी दगड वगैरे टाकून तो रस्ता कायम खुला ठेवलेला आहे. दुसरा असा विषय, ज्यावेळी मोठा सतत पाऊस येतो तेव्हा अशी भीती असते की हा डोंगर कधी पण खाली येऊ शकतो. शाळेतली मुलं तिकडनं येणारी आहेत, बायका रेशन येणारी आहेत, आरोग्य केंद्रात माणसं येणारी आहेत. मग दोन्ही साईडला कार्यकर्ते उभे राहतात इथले जे स्थानिक आहेत ते की बाबा हा डोंगर येऊ नये, आपल्या माणसांना येण्यासाठी कुठे धोका निर्माण होऊ नये. परंतु हा धोका कायम आहे. सविस्तर काय असेल ते सरपंच साहेबांनी धोका कायम आहे. मी जाता शेवटचा प्रश्न सरपंचांकडे घेऊन जातोय, कारण एक चर्चा चालू होती डोंगरावर, परंतु या गावामध्ये राजकीय अनेक हमरातुमरी पाहायला मिळेल. याचं कारण सरपंचाने जे अनेक आरोप केलेत यामध्ये प्रश्न असा निर्माण होतोय, गावावर इर्षाळवाडी होण्याचं वादळ घोंघावत असताना अनेक आरोप केले गेले आणि यामुळे राजकीय वादातून निधी दिला जात नाही का? ज्याची सत्ता असेल तोच पक्ष निधी देण्याचा प्रयत्न करतो की दुर्लक्ष करतात का? हा एक शेवटचा प्रश्न घेऊन जातो. थोडक्यात मला सांगा, तुम्ही अनेक आरोप केलेत, मग ते आमदार, स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, असं होतं का की खरं डोंगर कोसळतोय आणि प्रत्यक्षात गावाकडे जो गावाला निधी दिला पाहिजे, जो लक्ष दिला पाहिजे, हा दिला जात नाही? याचं कारण असतं की सरपंच बघा, ग्रामपंचायत या पक्षाकडून त्या पक्षाकडे गेले, ही पण त्याला कारणीभूत आहेत का? सर बघायला गेलं तर मला वाटतं ह्या 5 महिन्यापूर्वी आता जे ग्रामपंचायत इलेक्शन झालं त्यामध्ये सत्तांतर होऊन भाजपकडे सत्ता आली आणि मी भाजपचा सरपंच बनलो. पण ह्या अगोदर ज्यावेळी काम करायला होतं तेव्हा ग्रामपंचायत पण शिवसेनेचे होती, आमदार खासदार सेनेचे होते, महाराष्ट्रात मुख्यमंत्री शिवसेनेचे होते. मग असं कारण असणारं मला कारण वाटत नाहीये. म्हणजे जेणेकरून फक्त जाणीवपूर्वक हे काम करता कामा नये किंवा हे काम होता नये. मला कळत नाही की जर ग्रामपंचायत त्यांची आहे, आमदार खासदार त्यांचे आहेत. कोण होते? नाव काय? मनालीताई साटम सरपंच होत्या, पण त्यांनी त्या बऱ्याच वेळेला काम करायचा त्यांनी प्रयत्न केला. पण हेच जे त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांचे पाय मागे खेचून त्यांना कामापासून प्रवृत्त केलं. जे आज आमदार खासदारांचे उजवे आणि डावे समजत आहेत आणि आज आमच्यावर 23,000चा भ्रष्टाचाराचा, म्हणजे आता आम्हाला कळलंय की आता एक स्टेटस लागलं, त्याची पूर्ण माहिती घेतो मी. पण इथले स्थानिक आहेत पण जे कुडाळला राहत आहेत, अजून एकदम पुराव्यावर माझ्याकडे ती माहिती आता आल्या जस्ट मला माहिती आली आहे.
पुरावे आम्ही बोलू शकत नाहीत, पण मी लगेच तुम्हाला मी तो नाव टाकून तुम्हाला मी ते एक मेसेज सेंड करेन. तर या अशा गोष्टीमध्ये इथे काम होत नाही. आत्ता ग्रामपंचायतचा रस्ता, ग्रामपंचायतकडे आमच्या रेशनिंग दुकान आहे, ग्रामपंचायतच्या प्रत्येकाकडे गाडी नाहीये, घरातल्या स्त्रिया डोक्यावर रेशनिंग घेऊन म्हणजे जातात. विकासाचा मुद्दा सगळे विकास खुंटलाय. आता तुम्ही काय करणार? ही जर इर्षाळवाडी होण्याची शक्यता ऑरेंज अलर्ट जिल्ह्यामध्ये आहे, अजूनही मुसळधार पाऊस कोसळू शकतो आणि डोंगर खाली होऊ शकतो. थोडक्यात सांगा काय भूमिका असेल सरपंच म्हणून तुमची? मी सरपंच म्हणून दिवसातले 24 तास आम्ही सगळे कार्यकर्ते जागरूक असतो. मी एवढा एक ध्येय मनाशी धरलेला आहे की जर भविष्यात हा डोंगर खाली कसला तर इथे मनुष्य हानी होता कामा नये, जीवित हानी होता कामा नये याची आम्ही पूर्ण काळजी घेऊन ज्यावेळी पाऊस असतो त्यावेळी बाजूच्या कुटुंबांना आम्ही स्थलांतरासाठी जागा बनवलेली आहे. त्यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आम्ही करून वित्त हानी किती झाली तरी चालेल, ती भरून निघू शकते, पण जीवित हानी होता कामा नये यासाठी आम्ही पूर्ण लक्ष आम्ही आमचं कार्यरत आहोत. त्याला साथरीने आम्हाला त्याला यश देऊ, जेणेकरून माझ्या काळात कुठलाही मनुष्याचा जीव गमावता कामा नये. माझ्या ग्रामस्थांची एवढी काळजी मी 100% घेईन. एक दुसरी गोष्ट, जो ग्रामपंचायतचा रस्ता होता तो एवढे दिवस ग्रामपंचायतचा रस्ता सँक्शन होत नव्हता, पण आजच माहिती आली आहे. त्या माहितीप्रमाणे निलेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून आमच्या खासदार आणि केंद्रीय मंत्री नारायणरावजी राणे साहेबांच्या निधीमधनं 5 लाखाचा निधी मंजूर झालेला आहे. तो रस्ता मंजूर झालेला आहे. 5-7 महिने झाले. 7 महिन्यात मी हे काम आम्ही आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन करतोय. भविष्यात सरंबळ गावाचा कायापालट नक्कीच करेन. आम्हाला आत्मविश्वास वाटतं, कारण माझ्या मागे माझ्या पक्षातल्या सगळ्या नेत्यांचं बळ आहे. पण आता ह्या विशालगड होऊ नये म्हणून वित्त हानी झाली तर थांबवू शकत नाही, पण जीवित हानी होता कामा नये, 0% कॅज्युअलिटी याचं ध्येय आम्ही ठेवलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही सगळे जागृत असतो. धन्यवाद. आपल्यासोबत होते रावजी कदम, जे सरपंच आहेत, सगळी मंडळी आहेत. खरं तर इर्षाळवाडी होऊ शकते का सरबळमध्ये, याचा आढावा आम्ही इथून घेतला, परंतु अनेक धक्कादायक माहिती आल्या. यामध्ये तत्कालीन सत्ताधारी आमदार असतील, खासदार यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले. सत्ता असो अगर नसो, काम करणारे सत्ताधारी असतात, विरोधी पक्ष असतो, परंतु सध्या सगळ्यात जे वादळ घोंगाळतंय त्या सरंबळ मधल्या गावातील लोकांना, की इथे हा डोंगर कधी कोसळू शकतो आणि इथे इर्षाळवाडी सारखी घटना होऊ शकते. कारण 40 ते 50 घरं आहेत आणि या सगळ्या गावाची एकच मागणी आहे. त्यांनी पालकमंत्री असतील, निलेश राणे असतील, केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील, यांच्याकडे मागणी केलेली आहे की ही घटना होऊ नये यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि निश्चितच शासनाच्या वतीने सत्ताधारी आणि विरोधक जर हा व्हिडिओ बघत असतील तर निश्चितच या गावाला भेट द्या आणि अशा घटना कोकणामध्ये होणार नाही यासाठी खरे प्रयत्न केले गेले पाहिजेत. मी इथेच थांबतोय. तुम्ही बघत राहा फक्त कोकणात लाईव्ह. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.